बस ट्रक अपघातानंतर नाशिक औरंगाबाद मार्गावर अग्नि तांडव। भीषण अपघातात 12 प्रवाशांचा मृत्यू तर 38 प्रवासी होरपळले। पंतप्रधान मोदींनी व्यक्त केला शोक। कुर्ल्यातील टिळक नगरमधील इमारतीला लागलेली आग नियंत्रणात। घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी नाही। गॅस सिलेंडर घेऊन जाणारा ट्रक पलटी। ट्रक पलटी झाल्याने सिलेंडरचा स्फोट। नाशिकच्या मनमाड इथली घटना। ठाकरे शिंदे गटाकडून आयोगाकडे कागदपत्र सादर। कागदपत्र सादर केल्यानंतर निवडणूक आयोगाची तातडीची बैठक। बैठकीनंतर निर्णयाची शक्यता। ठाकरे समर्थक वकिलांचं निवडणूक आयोगाला पत्र। सुप्रीम कोर्टाचा निर्णय येत नाही तोपर्यंत परिस्थिती जैसे थे ठेवा। शिंदे गटानं केलेली याचिकाही आयोगानं नाकारावी। ठाकरेंच्या वकिलांची मागणी। काँग्रेसकडून स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जाणीवपूर्वक वारंवार अपमान। देवेंद्र फडणवीसांचा आरोप। उद्धव ठाकरे राहुल गांधींच्या वक्तव्याचा निषेध करणार का, विचारला सवाल। काँग्रेसचा नवा अध्यक्ष कोण? मल्लिकार्जुन खरगे की शशी थरूर? दोघेही उमेदवारीवरून ठाम। गांधी कुटुंब कुणाला देणार पाठिंबा? जखमी गोविंदा प्रथमेश सावंतची मृत्यूशी अपयशी झुंज। उपचारांदरम्यान हृदयविकाराचा झटका। 1.5 महिन्यांपासूनची सुरू होते उपचार। नमस्कार। संध्याकाळच्या बातम्यांमध्ये मी विशाल पाटील आपल्या सगळ्यांचं